पाजेटल ಮಾಡಿದ್ರು ಅಷ್ಟೇ ಮಾನೆ ಮಾಮ ಅಷ್ಟೇ ಪೀಸಿ ತಾಕಾಯ್ತು ತಿಚಿದೇನು ಸಮದಿರ ದೃಷ್ಟಿತಿರನ ಖರಾಬ್ ದಂದ ಬಸ್ಕೆ ನಾಟಗಿರಿ ಮಟು ಜಾಗೆ ಮಾತರಿ ಜಾಗೆ ಅಂತ ತಿಳ್ಸೋಡ ಅಂಟಿ ಖರಾಬ್ ದಂದಂಗೆ ಜಾಗೆ ಮಾತರಿ ಜಾಗೆ ಅಂತ ಬಟಿ ಚಪಟ್ ನಾನು ಅನ್ಸಿಲ್ಲ ಅಂಟಿ ಇಂಟು ಬಟೆ ಪೀಸಿ ಜಾಗೆ ಮಾತರಿ ಜಾಗೆ ಬದು ಮಾತರಿ ಜಾಗೆ ಹೇಳೆ मातरी नीरो पुढे खराब गुण जागे हा आपल्यामध्ये आमचे लोक असतात जागे मातरी जागे होते कोण मातरी आहे की कोणालाच माहित नाही कोणी तर मातरी आहे का कुठंच नाही मातरी पण म्हातारी तूच आहे की वाईट म्हातारी या म्हातारीला जागे म्हातारी खराब गुण हिंद किंतु खराब गुण किन ते तेन हेंदल बतलवा अंते सुख वेळ अंत सुख पुटंತ ಪ್ರೇಮ ಪುಟಂತ ದಯಾ ಪುಟಂತ ಪುಣ್ಯ ಪುಟಂತ ಚಿದೇನ್ ಓಡ್ಕಿರಣ ಮರಾಠಿ ಅಷ್ಟಕ್ಕೆ ಚಿದೇನ್ ಮರಾಠಿ ಓಡ್ಕಿರಣ ಪುಣ್ಯ ಪುಟಂತ ಪ್ರೇಮ ಪುಟಂತ आणि धर्म हमेशा निरसी मनंत हमेशा धर्म निरसी मनंत इजु चिदेनु मराठ बास्केट गिर ओड्किरಣ ಬೋರೆಗಿರ ಇದೇನೆ ಆಜ್ಞಾನಪನ ಐತೆ ಹಿಂದಿ ಮರಾಠಿನೇ ಅಂಧಶ್ರದ್ಧಾ ಇಂತೆ ಮಾವ ತೆಲುಗುತೆ ಬ್ಯಾಂಕುನ್ ಮುಡಾ ಬುದ್ಧಿ ಇಂತೆ ಮುಡಾ ನಮ್ಮಕ ಮಿಂತೆ ಇದನ್ ಸುಟ್ಕಿಯಾನ ఈ తెలుగు వాళ్ళకి మనకి ఇవన్నీ కూడా వదిలేసేయాలి ఇవి మంచి కావు ఊర్లు బస్కెట్కి నాటే ఖరాబ్ మనవ చహడీకి అసలే వడకమట్టు కేసరికి చహడీకి అసలే వడకమట్టు చూడ పేరు నిర్గుణ నిరాకార మంత పేరు నిర్గుణ నిరాకార మంత అప్పుడు ఇదేనే వేస్తారు బాబాలు బతలితో విశ్వములో మనమున్నాము మనలో విశ్వము దాగి ఉంది అదే ఈశ్వర స్వరూపం చూడండి పూలాజీ బాబాలు బతలు వేస్తారు అనంత విశ్వములో మనమున్నాము ఇది జగత్తునకు మరట్ మంతటు ఇది జగత్నకు మరట్ మంతట్ అనంత విశ్వంలో మనమున్నాము ఇది జగత్నకు మరట్ మంతట్ మనలో విశ్వం దాగి ఉంది ఇది సంధి జగదునియే మా రూపమంత అదే భగవంతన స్వరూప్ ఈశ్వర స్వరూప్ చూడండి బచ్చిలే చొకొట్న వాక్యం వేస్తో బచ్చిలే ప్రేమత వేస్తో బచ్చిలే సద్బుద్ధిత సద్విచారత వేస్తో బచ్చోర్ ధర్మత కోయ వేస్తో బచ్చోర్ మర్మత కోయ వేస్తో ఇదేನ್ సంధిర్ ಓಡ್ತಿರನ జదేన్ రాసినే निर्गुण निराकार पेन इचुड़िಗೆ समदीर्घ मंत समदीर्घ निंची मंत समदीर्घ जन्म चिंता पाल चिंता येर चिंता समदी चिंता सफाई चिंता इचुड़िಗೆ समदीर्घ निंची मंत आणि मराठ बतल की तकितेगे बतनगन मनी इदगिर चपट नाही अदगिर चपट ना सुडीड सगळं सुडीड म्हणते मी गिटावाय तुमच्यामध्ये बी राहतात कोणी पाहणार राहतात कोण केलं तेच राठोडनं केलं त्या बाजूचं असं सांगणार आहे अरे तेनं केलं तर तुम्ही जाऊन डायरेक्ट म्हणा ना ते सांगणार माणसाला म्हणाव तुम्ही माऊर्गी सकुड़ तुडले दान तिटकी ओरे आंदूर बोरू पेन दोरे आंदूर जमी की तो अरे सरकार तो वेरे नकी इनोर वेन गिर वेरे नन सांतो निनवा शोते न किच्चोर वेरे सुरट म्हणजे पेन बका वेर सापडे मानता सुरटो बोरे मोके के मते के उंडी काम के सोदी गिर बोरे मते मोके जमी की नाको चले बोल के मते के जमी किमटू नाही कोणी असाल तर बाई तुम्ही लंबाडी बाई मध्ये नाहीतर गडी माणसं कशी राहतात ना कोणी तर जाता जाता मला काहीतरी करा खतम करून सोडा मारूनच टाका तुमच्या मंत्र तंत्र विधीमध्ये जसं आहे तुमचं साधन तसं करून सोडा तुमच्या कोणता देव आहे की नाही याला करणा देवजी तुम्ही ज्या त्याला तोन खतमच करणं म्हणा कधीच होणार नाही मावा भेरे माक वेरे जोन माता पाहिलं की वेरे आमच्या बुद्धी आहे ते भेवामुळे तसं वाटते मावा वेरेतेन मा कहान बांधता वीर वेहवलीन गिर वेरेतेन वेहानतेन मला निम्जे बहानते म्हणजे नामा बहान छोडे नुंगिते ओरिन तो नेकी चौं लागन तंगत कुर्रा लागन ता इन बताते लागन तो सोने तुमदी कड़े लागन समदी वेहान तो नीकुन खत्म कीन तो वेरे बती भोरे की नीकुन खत्म कीन तो वेरे आदुओसी इदुओसी साल कनाल कीसी खत्म मानते हिन बास्केट के की मटो बोरे गिर सद्विचार म्हणजे सुक्कू कसाना भेटते सुख म्हणजे काय आहे तात्पुरतं 2-4 वर्षाचं सुख असो पण काय आहे त्या सुख आखरीचं शाश्वत सुख म्हणजे भगवंतन मराठ बसके ते ध्यान कींतटो भगवंतन बसके ते मराठ आटणूक कींतटात के सुख फुटंता बाकी तर पुटो पैसा इन्वॉल्व माव जिनगणित रोपड काम ना धंदाता माव भेंकून संसार मा जिनगणित काम वाई वली कांदुगे मेटेरियल सुख न नायो संसार मा जिंदगीत रोप मंदना इन्वॉल्व आंदू संसार करुणी परमार्थ साधय बोरू जगद्गुरु तुकाराम महाराज संसार कीचरू परमार्थ म्हणजे भगवंतन सरी तानगिर करी की सगगिर पारासी मराठू मुक्ती साधन तुम रोप दायना इन्वॉल्व जिची दे सरदग बाबल ध्यान किमती तो चकोट न जपती आहे इदे
इचुड़ चिदे ने वेहतेर विराट इनके टिके बोर मला डाउट ने अरे गोंडी धर्मता वेर बताते हानि जी ही नितोरे चिदेन कने आदे बेहन कुन गुमेला पाठ तगा थोड़ा बतालिंतेर निराकार गुरु यो गुरु बाबा निराकार गुरु यो गुरु बाबा थोड़ा निराकार गुरु यो थोड़ा दे पाठ तगा सारुंग महिनंग जपने युधन गुरु सारुंग महिनंग तपने युधन गुरु सारुंग महिनंग जपने सारू महिना जपने उदनूर सारू महिना तपने उदनूर आणि भगवंतन कारिकीनूर जरा पाठ लंबो है आपका राष्ट्र संत तुकडोजी महाराज गिरी तो रिदनपुर अपने आत्मा के चिंतन में हरदम जागृत रहना है मावा आत्मा का चिंतन त्रोपो चिंतत रोपायो ठीक है। राष्ट्र संत बतलिन तो अपने आत्मा के चिंतन में जो कुछ आप करना चाहते हो भगवान के लिए सद्बुद्धि के लिए सद्विचार के लिए सुख पाने के लिए तो आप क्या करना चाहिए कि अपने आत्मा के चिंतन में हरदम जागृत रहना है हरदम जागृत रहना है हरदम होशियारी से रहना है। क्यों होशियारी से रहना है? इसी देह में तेरा दुश्मन है इसी देह में तेरा शत्रु है इसी देह में तेरे को मारने वाला भी है और कोई जगत में दूसरा नहीं है। इंजिकुन वोरा गवड़ते मार बारिते कामम मंत मारो को मधे मस्तिष्क को आयवाल क्रोधम मंत में सोमुनवासी रांगवाल जगड़ां कीवाल लोभम मंत चाहड़ी कुचड़ी वाड़ को लिखी केन मंत निदे चेत्तप्रो अदेन लाची तो अपने आत्मा के चिंतन में हरदम जागृत रहना है ओहम सोहम श्वास से अंतर्वृष्टि नहीं रखना है। श्री श्री परमहंस सदगुरु पुलाजी बाबा निम कुसाई सोजी चौकट ना ध्यान की सिकुन राइट मन रहा पेन कुन मून कुन हेतु किसे चौकट सत्संग ना केन चेर तुम शेर प्रेम ने सत प्रेम ने भाव भक्ति थे चौकट मानी जरी तोरी जुड़ी चीतु अपने अंतर्वृष्टि नहीं रखना है मारो पड़ जो बतलते मनतयो मन मंदुन वीरसी बुद्धि बुद्धित वीरसी इंद्रिया इंद्रियान कुन वीरसी आत्मा अंतर्वृष्टि नहीं रखना है तान स्वेच्छे रहना शुभ्रंग रहना चौकोटी रहना सुधुड़ी रहना अचुड़ा मंदिर तीनों निन्नेताल मिरटू इदु व्रत पीछे मंदिर बचले शुद्ध भावते बचले प्रेम न भावते इगे नेड ताकुस्के दिवस यूं रोज कना ते बचले चौकोटना वांता बचले चौकोटना माक आशीर्वाद पुटवाल मंता बचले चौकोटना माकू सरी पुटवाल मंता बचले चौकोटना माकू सुख पुटवाल मंता बचले चौकोटना माक आनंद आयवाल मंता केस तिड़की इगेटाल मराठ शुरू की मती चाहड़ी कुचड़ी नेडिगे हनुमंत अलुपु संतिड़की चाहड़ी कुचड़ी मात्रम सोदे खराब दंदा लांडी लपंगी जगड़ा अंट इगेटा लीके मी बुद्धि तक उपस मार सूड़ा टाउकुन सुटकी हाँ नवेकुन सुटकी टाउकुन फेक्की कतम की इचुड़ हीन की तुरुरे गुरु जगत नगा निर्गुण निराकार स्वरूप न दर्शन की सिकुनु पूर्व बेहकुन गिउत्ते सुडटी परमहंस पुलाजी बाबाल गिरी देना दर्शन की शिवर बेहकुन मुने उत्तर आणि इचोर सद्बुद्धि ते सत प्रेम ने समदिर कुंडे बोध व्यापर इद मा जाती तांदो अद वो न जाती तांदो अद वो न जाती तांदो ते आमच्या नाही हे आमच्या असं कधीच म्हणू नये कोणीतरी आहे का मी कुण खात नाही रे मी कुण खातो मागून खातो मी तोंडाकून ऐकत नाही मी डोळाना ऐकतस कधी आहे का माणसा सर्व एकच आहे पण माणसाची बुद्धी वेगळा वेगळा असल्यामुळे त्या बुद्धीमध्ये मन असल्यामुळे ते वेगळ्या प्रकारची जे काही सोच विचार करतो आणि त्याला काय की बाहेर झगड्या करण्यासाठी थंटा करण्यासाठी ठेसा करण्यासाठी जाती जाती मध्ये भेद आणण्यासाठी आपण समोर येतो वरती भेद इथे मला सोडिले ಈ ನಾಂತ ಕರಿ मला ನಂಡಗು ನಿಮ್ಡಗು ಇದ್ದ ಬೋರ್ತೆ ಸತ್ಯತೆ वागे मातोर सुडा बोरते सत्यते वागे मातरो सत्यते वागे मायोल म्हणजे दिसवल आयो केस तिडकी बोरते अव्वल बाबून पहिला सेवा की तरो सुडा पहिला सेवा अव्वल बाबून की तरो सुडा ಮೊದಲ್ ಮೊದಲ್ ಸೇವಾ ಅವಲ್ ಬಾಬೋನ ಕೀತರೋ ಅಚಳು ಬೇರ್ ಸತ್ಯ तो नाव हिसाब से बोर सत्य तो मला अवल बाबोन पजे बोरते नाटे पेदल म्हणते बदे जाती तुर मनीर बदी पेदल तनक डगुक वायु सुतक बोरो ऊर पेदल ना बोरते सेवा कीतरो बोर सत्य तो बोर पेन महिना मला बेंकुन गुरुजन मंडळी संत मंडळी जगतनक बगकीर मनीर बदे जाती तुर मन मा की ज्ञान पाहजले की माँ की ज्ञान पाहदिले अंदर बदेगी जाती तोर मनी बची वोन सेवा की तोर वोन गटली ज्ञान प्राप्त की सी तोर समदिन सर्वश्रेष्ठ ज्ञान खत्म पेन दल गिरे पेन ज्ञान ज्ञाने पेन पेने ज्ञान ज्ञाने निर्गुण ज्ञाने निराकार
समझ ज्ञान म्हणजे बुद्धि तेलवी इचुड़ इद्दु प्राप्त कीतेगे माक इव समझी ओडके वांतंगे जग समझी वांता इदे ज्ञानमन प्राप्त लाची नर पटना पूरा तक बुलाजी बाबा जी बच्चों को साल माझे ज्ञान करी की तो कहते ये काय आहे बाबा ये जगामध्ये देव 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 हे माणसं जाती नाना प्रकारचे मत जेवढे आहे हे काय आहे कोण तयार केले हे कशासाठी तयार केले माणसामध्ये झगड्या लावण्यासाठी केले का नाहीतर माणसाला माणूस मारून खतम करण्यासाठी हे सगळे जाती कूड भेद हे सर्व जे काही निर्माण केले का जे पूछती थे एकच एक समाधान तू ध्यान अवस्थेमध्ये बस तुला ह्या जगामध्ये कोणीही दिसणार नाही सिर्फ प्रेम दिसते आणि दुसरे काही की पाप दिसते मग दुसरं काही दिसणार नाही जाती नाही पाती नाही कोणताही नाही काहीच नाही खतम एक प्रेम आणि एक पाप बस पुढच्या समोरचे एक पापी आहे आणि समोरचे एक पुण्यवान आहे बस दोनच माणसं दिसतात दुसरे कोणीच माणसं तुला जगामध्ये दिसत नाही आणि एक दृष्टी करून फक्त बघा तुमच्या आत्म्याला तुम्ही बघ इकडे काम तिचू चिदेन के महाग सुड़ते गिरे बोर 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 इनवाले की समधी म्हणता की सत्यता धर्म बच्चोर की बोरगिर मनीर उंडे धर्मात पोरबावे मंदरू मी नाटे मी गण पाटा म्हणता अवे पाटां के जट अवे पाटां के समधी म्हणता सफाई म्हणता पाप ना म्हणता पुण्यता म्हणता समधी म्हणता इनकी ते पापा अंत इनकी ते पुण्य अंत समधी पाटनक म्हणता मरबिनाल ते पेन कनाल कारसवालिक पाटा समधी जुवारी पाटा समझी उनके समझे मम समझी करे मानता भगवान टुट्टी मनता सिले नोचिले भगवत गीता तक बच्चों ते मनता बच्चों रचनांगाची समझी पाटांग मनता केस्ती कि ನಾನು ಬಾರಿತೆಗೆ ಅವೆಕುನು ಪರಿಶೀಲನಾತ್ಮಕమైన ದೃಷ್ಟಿತೆ ಸುಡವಲಾತ ಅವೆಕುನು ಜಾನೆ ಮಾಸಿ ಸುಡವಲಾತ ಬತ್ತಂಗ ಅಂದು ಇನ್ವಲ್ ಸಮಧಿ ಕೇಂಜವಲಾತ ಅಸ್ಕೆ ಕರೆ ಮಾತಕ್ಕೆ ಸತ್ಯ ತಾಂದು ಇನ್ವಲ್ ಚುಡಿದು ಇದು ಸತ್ಯ ತಾಂದು ಇನ್ವಲ್ ಕರೆ ಮಾತ तेलवे सोडीते ಇದು सत्य मार्गी करे माच म्हणो ह्या सत्य मलाही कळत नव्हता पण आता कळला याच्यासाठी सांगण्यासाठी मी नाहीतर गुलपेरसोन महाराजावरून गुलपेरसोन आचिलो नुंडे उंडे मुनेगिरा अंतराय सिलेमती उंडी वरोर सद्गुरुना बतलते बोध सीतरो थोड़ा बोध सीतरो त्यात बोधुनु ಇದು जगनाक प्रचार कीसेर वेहनलासी चुडूसी काम कीसे म्हणतो मदेनलासीने समदीरगिरे ಈ नाटे बहान वागे मार्केट के तादल तमुन मोडी सोबता प्रेम चोकोटना बेहकुन अलवाट आधार चोकोटना आचार विचार इन वागे मांटुंडे बदे डाउट मते गिर बदे कालमना बताई पूछकेंटू अद्दु मी पाठ तक मी नाटे मी वेसुड़ी तक मी कथा तक मनता बच्चों से शास्त्रज्ञक मनता आके इके गिर मनता बती मराठ ओळके मात पाजले मराठ ओळके मात पाजेन मनता आणि मराठ ओळके माय म किते के आ इके गिर सिले बगन सिले भवे सिले बतागे सिले बगन मनता बगन सिले मते के मग ओळखी वाचिले तिची चीन कधी नाही मराठ ओळखे मायन बोरगागिर पाटांग ओळखे मायन केलतितो पाटांग समदीनग बनता अद धर्म मावायो इद कर्म मावायो माव माग सेपरेट म्हणते ते वाहन सेपरेट म्हणता आज सेपरेट कीसेरू अलग कीसेर तनई चचोल अलग अंते राखी केस्ती तनई अलग अंतो समाज नले सोडी अंतो मानव समाज नले सोडी अंतो माझा अलग तुझा अलग जरी मनसाल तर आखरीला मानव समाज पासूनच तो माणूस अलग होते हे सत्य आहे अलग होते त्याला कोणीच हिसाबामध्ये घेत नाही हे आमच्या जातीचा आहे आमचा मित्र आहे फलाना आहे असं कधीच घेणार नाही कोणीच घेणार नाही म्हणजे देव एकच आहे या जगात उंदी पेन मती पेन अवतर जाती तक वासी अगग महात्मली वासी कुनु नेड़ बेहकुन माक ज्ञान बोध सीते अद ज्ञान बोध बोरे केंजंतर बोरे केंजवट इचुड मागवंदी व्यवहार म्हणता व्यवहार म्हणजे समधी रुद्वाल नेडी सत्संगना व्यवहार मोडी समधी रुद्तात कधी चोकोट माता पाहदिले असके वर बतालीन तर ते त्याचा व्यवहार चांगला आहे तर ओन व्यवहार चोकोट म्हणतात संसार रोता बोर ते चोकोट पिसते के आड माणसा कांडीर पैकी समधीर चोकोट पिसते के त्याचा संसार चांगला आहे ते चोकोट न ओन संसार इथे सोड चोकोट धर्म म्हणता मला संसार म्हणजे धर्म पद्धती तक चोकोट मराठ टाकते ते धार्मिक माणूस आहे सोड बरोबर मायनान त्याचा व्यवहार चांगला आहे त्याचा संसार चांगला आहे त्याचा धार्मिक प्रवृत्ती सुद्धा चांगला आहे चोकोट म्हणता हो ना धर्म तक चोकोट धर्मेताल म्हणतो रे ही आध्यात्मिक मते चोकोट आध्यात्मिक ना कोयांग वे हांसरित ही डगू कोयांग फेरा ओर मायनन काताल परोल वांता ओर हान ताकते को वांता आणि चाहडी कुचडी वेन पीवली ओर नाट्य कीवली ओर नाट्य परेशान कीवली रण ग्रुप कीवली मूंद ग्रुप कीवली इव मनांता सोड इलेक्शन को आते ते माके ते गमत ना ग्रुप नूर मनांते शीशना ग्रुप उंदी मनांते इलेक्शन आले समजा शीशेची ग्रुप एक मठन खाणार एक
आणि बिगर खाणारे एक पैसे घेणारच राहते, ते एक दोघंच राहते गावामध्ये पैसे घेणार झाडून जाते. माझ्याकडे आहे ना 400-500 द्या ना असे म्हणणार. इचुड़ी ग्रुप काची नाटकून जगड़ांकी टुकड़े की साथे नाशड़म की वीरौंदी पार की वीर नाशड़म की बोले रे इचिन कदित के हिन ताको चकोट वागे मान रामायण तगिर ऊर वागे मातेरिंजर पेन कातेर महाभारत ना वागे मातेरिंजर पेन कातेर उंडे बदगिर कथा सार मिरटू शिवपुराण तक सूडटू बदेगिर पुराण तक सूडटू वागे मातेरिंजर ऊर हान पेन कातेर बाकी तो राची बाकी तो राहिले मोकगिर सिले आयुर मा वागणू के बरोबर सिले इनके महागमंत बाई पेरता बगगी स्वतःक बतालीन ते काय महाराज तुम्ही लई बोलता पण आमच्या गावामध्ये काही बरकत नाही हो, खूपच पीक पिकते असे काही म्हणणारे आहे. महाबेनते नागा बहानु माऊरको ನನಗೆ 50 ಕ್ವಿಂಟಲ್ ಪಡು ಸಂತನ್ ಮತಿ ನಾಟಿ ಎವೋ ಎಂತೆ చూడ ಈ ಚೊಕೊಟ್ ಖೇಂಜಟು ಕಥ ಸೂರಟ್ ಬಹಾನಿ ಎವೋ 50 ಕ್ವಿಂಟಲ್ ಅರೆ ನಿಮ್ಮ 50 ಇಲ್ಲ ನಾನು 60-70 ಪಡು ಸಂತ ನಾವಗಿ ಎವೋ ಅಂತೆ ವರನ ನಾವು 100 ಪಡು ಸಂತ ನಾವಗಿರಿ ಎವೋ ಅಂತ ಅರೆ ಬಹಾನಿ ಎವೋ ಮೀವ 100 ಪಡು ಉಸ್ತೆ ಬಹಾನಿ ಎವೋ ಬಚ್ಚೋರ್ ತಿಂತಟು చూడ ఉంది जो का टोटल पासी చూడటు उपाधि हामितल कोता वांता मायनन 25,000 करांता गवर्नमेंट पोस्ट कीचर म्हणता 2 रुपये किलो पेरेक वांता कोपन कार्ड अदगी गवर्नमेंट सीनता रैतु बंधु गवर्नमेंट सीनता पेडिना अमर में की कहते कि लाख रुपया गवर्नमेंट सीनते नी वानी बहानी वो 20-40 क्विंटल निम रोजी बहारीन तिरिचिकोनु रोजी दाबानगन उत्तेक नी वा बहानी अवंता बे थोडं इदु व्यवहार मा जीवित म्हणून मला टोटल पाहिजे आपलं जे जीवन आहे ना जगायचं याला सुद्धा हिसाब किताब करावं थोडा. मी 1 साल मध्ये किती खातो किती पितो किती ठेवतो की पुरच खाऊन घेतो हे सगळे हिसाब करावं लागते नाहीतर याला जिंदगी म्हणता येत नाही. आमचे भीमाना सार म्हणत होते ఏం చెప్తారా బాయ్ ఎప్పుడంటే అప్పుడు వస్తాని తొందరగా రావాలి మంచిగా చదవాలి చదివిన తర్వాతనే మీకు ఏదైనా అబ్బుతుంది అక్షరాలు వస్తాయి అన్నమాట. सार ने కొంచెం లేట్ ఈ జంగల్ కు అక్కల్ కు చక్కల్ नहीं है जंगल को दरवाजा नहीं है మా గురు చెప్పిండ్రా ఎక్కడ నుంచి గుసో అంటే అక్కడ నుంచి గుసడమేనా ఇంజనీరింగ్ మా అంటే మీకు బుద్ధే లేదు ఆడవికి ఏమైనా తలుపులు ఉంటాయా గట్ల మీరు ఎట్టుపోతే అట్టే పోడు ఎట్లా చేస్తే అట్లనే చేసుడు ఏం తినుడు అంటే అవే తినుడు వచ్చుడు లేదు చదువుడు లేదు పాడు లేదు. ఇంజనీరింగ్ గురించి ఈతలు జిందగీ బస్కెన్ మనవ చూడు చిద్దు ఇది జిందగీ తగనే చుడురు కాదట్లు इचु मावंग ही नलवट कातांग खर्चना गिर खमी किंट महागत सोकुल ज्यादा कीमत केस्तिडु आणि साडांग करियटु చూడా साडांग चोकोटनांग करियट साडांग करिचिल विडते बताइचिले చూడटु नाकुनगिरे गुल रांगसी नना 8 साल मतन बोनगा फुलाजी बाबा नगसके ओन गटले साडते सोडीना बाबाले सिंदूर कोता ए 100 रुपये घेओ जाय रे चले बाबा लजन वाटे गायवकने सोडी मड मानाटे रांग दीर वे बेकार म्हणतो वे धर्म ನಾನು ಆಡ್ಬಿಟ್ಟೆ ವಾಡ್ಕೊಂಡು ನಿನ್ಕೆ ವಾಡ್ಕತಪ್ನೆ वे बटी धर्मातून अपोजिट म्हणतो मा धर्मातून ನನ್ನ अपोजिट वाहन म्हणतो बतातून खराब किंतु अपोजिट इथे कोर केसीआर रेवंत रेड्डी मोड़ते मतलब हमारा कांग्रेस है हमारा टीआरएस है चले हम सेंटर में कोई बीजेपी है हां कर मत का अपोजिट धन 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 मारो अपोजिट ಅಂತ ಬತಿ ಚೊಕೊಟ್ನ ವೆಹವಲ್ ಮೈನಲ್ ಬಹನ ಅपोजिट ಅಂತ ಸುರಟಿ ವಿಚಾರಿರನ समदीर ओडके मायाना इचुड चिवेकना गटल तपसी बवगिर मराठ किंतड मावा सोकुलकु अदेला आसिन सरकार बतालितेरु చూడ डॉक्टर अंबेडकर वीरकुनुदी मनी एसटी वाले कुनुदी राज्यांगम ना साड करिवाल वीरक नौकरी सी कटिंजे ओली की तमर दान तटी हास्टल दा घाटो सीनते चोकोटना घाटो मस्ती हानते आईना साड करिले पण చూడ ಮುಂದೆ बतन कीते की सोनिक नौकरी की सीन तो ननई घाटो सीन तो ननई नौकरी सीन तो नहीं है पिसगति की ननई सीन तो निते के मारता ही इच्चर वेले कीत पजेगी मराठ करी मकिते नाक नगको मामूली वेले ఆపతిసలే చూడండి ఇక్కడ ఎవడైనా చదివిన పిల్లలు ఉండొచ్చు నేను కూడా చాలా తక్కువ చదివినాను కానీ భోజనం వారే పెడుతున్నారు మళ్ళీ మాకు ఉద్యోగం వాళ్ళే ఇస్తున్నారు అన్ని కూడా కల్పనలు కల్పించినప్పుడు మనం చదవకపోతే ఏం లాభం ఈ జగత్తులో బ్రతికి మా బ్రతుకు ఎంతటిది మనం ఏం చేయబోతున్నాం ముందుకు ఏమైనా చేయగలమా మాకు ఏదైనా ఆధారం ఉందా ఏదైనా బలమైనటువంటి ఒక దైవ శక్తి గాని లేకపోతే ఇంకో ధన శక్తి గాని లేకపోతే జ్ఞాన శక్తి గాని ఏదైనా ఉందా ఈ జగత్తులో గొప్పదైన ఈ మూడే మూడు బలమైనటువంటి ఒక్క దైవ శక్తి రెండవది జ్ఞాన శక్తి మూడవది ధన శక్తి ఈ మూడు లేకపోతే మానవుడు ఈ జగత్తులో శూన్యం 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 ఖతం
ಇದು ಜಗನಗ ಮುಂದೆ ಮುಂದ್ ಶಕ್ತಿ ತಾಪಸರ್ म्हणता ಮುಂದೆ ಮುಂದ್ ಮುಂದಿ ಧನ ಶಕ್ತಿ जुळट ಮುಂದಿ ಜ್ಞಾನ शक्ती मूळवत बेहंकुनो दैव शक्ती म्हणजे भगवंतन शक्ती जुळट ना किचोर कारोशी सुटकी तर श्री श्री परमहंस पुलाजी बाबा अची वन शक्ती ನನಗೆ डेक्सी डेक्सी वेक्क येंची येंची वेक्क उंडे बदगिर वेक्क बदी शक्ति वालो ಇದು दैव शक्ति गुरु शक्ति इंसान को इस जगत में तीन ही तीन शक्ति है। एक मजबूत होना तो या तो पैसे रहना पैसा टिंग टिंग आर्थिकम नहीं तो एक ज्ञान तो भयंकर ज्ञान रहना आदमी एक ही क्षण में 100 प्रश्नों का जवाब देना उतना ज्ञान रहना नहीं तो भगवान उसके पीछे तो रहना एक सद्गुरु शक्ति अद्भुत अदृश्य शक्ती ಮುಂದೆ ಅತ್ತೆರ್ ಮಂದನ ಭಗವಂತನ म्हणजे सद्गुरुನ तेर शक्ति इत्तेरे इचुड़े छिदु ಇದು ಜಗತ್ನ काम की तो बाकी ता महग बताई सिले के बताई काम किए पर अदे लाजिने बतल की तरीते समदीर मायनलीर ज्ञान शक्ति बड़ी की नजर साडा करियटिते जा साडा शिका आता तरी तुम्हाला ज्ञान शक्ती तर कळते आणि त्या ज्ञान शक्तीने तुमचा संसार तुमच्या जाती तुमचं सर्व के जे आहे आध्यात्मिक पारमार्थिक सांसारिक आणि व्यवहारिक दृष्ट्याने जेवढे भी तुम्ही या जगाचे काम असतील सुखाचे काम तेवढे ज्ञान शक्तीने त्या कामाची ज्ञानाची त्या कामाला तुम्ही करू शकता नाही तर या जगामध्ये करू शकणार नाही इंजिकून महात्मा लिहिलेत हृदयालातीने जान जो चाण जो मान जो इतर हाँ बताली तोरु जाने मम गरी किम असके माने मामी जरितो इचुडी चिद्दु भगवंतन शक्ती ते भगवंतन शक्तीतून प्राप्त कियालाची दैव शक्तीतून प्राप्त कियालाची मराठ बतल कियालागर अव्वल बाबोना चरणरत्नाल प्रारंभ किया ना माव भक्ती जरी आपणाला दैव शक्ती प्राप्त करायचं असाल तरी माते पित्याचं जे सेवापासून लागा तेव्हा दैव प्राप्ती होते नाही तर कधीच होणार नाही पुण्य ग्रंथामध्ये तुम्हालाच प्राप्त होते असं लिहून ठेवलं नाही महाभारत मध्ये नाही आणि रामायण मध्ये नाही शिवपुराण मध्ये नाही आणि गरुड पुराण मध्ये बी नाही मी बी वाचून पाहिलो इथं तुम्हाला कट तरी भेटणार आहे तुम्ही असा करा तुम्हाला फुकटच भेटते असं लिहून नाही कष्ट करा पण असा पाहिजे की असा धर्माच्या वाटाना चालला पाहिजे इच्छोर धर्म से टाका लागा कि प्राणगीर सोनी थोड़ा कबीरदास बतलिन तो जान जाए मगर शान ना जाए तो अगर जान गए तो जाने दो लेकिन शान याने हिज्जत याने मर्यादा याने सत्य याने धार्मिक मार्मिक जो है वो कभी भी नीचे गिरना नहीं भूल जाना नहीं इन तो बच्चों कटर वैसे माव मनांताई और बाटवा तो दैवी जी दाव होटल दिखते फरार आके छोड़ी तो खाम सूट किसी की छोड़िया वेन बगट बद प्राप्ति आय खदी त्यान की माट सो सत्यते वागे माट थोड़ी यूथ कांडे कुन वेवलित कोया वेडिल कुन से ले वेडिल किंगे मोमोटिंग इचुरिचु नमोट की कोकला नागी वायवलिक मंतंगो बती कांडीर इचुड़ी तरीका ते ताकते के बोरगिर मुने दानते मरट मीटिंग की कुल कीन तटकी मन जाति मा जाति सुधरे मायना बापे सुधरे मायना बुद्धि ते सुधरे मायना ना निंतन बुद्धि ते सुधरे मायना ज्ञान ते सुधरे मायना मा जाति बापे सुधरे मायना चोकोट ना धनम कमाई किया ना धनम ने सुधरे मायना मा जाति बापे सुधरे मायना पूर्णांगी जाति इंत बती बापे सुधरे मायना वरोर सद्गुरुना आशीर्वाद ने सुधरे मायना ಈ ಮೂದು ಕುಂಡಿ ಆಯ್ಬೇಕು ಸೊಡಿದಕ್ಕೆ ಬದ್ದೆ ಜಾತಿ ಬಗ್ಗನ್ ಸುದ್ರೆ ಮಾಯೋ ಕೇಸ್ತಿಕ್ಕೆ ಇದು ಮಾತ್ರ ಬಸ್ಕೆಟ್ ಗಿರ್ ಸತ್ತೆ ಅದೇನ್ ಲಾಸಿನ್ ಬತ್ತಲಿಂತೇರು ಮಹಾತ್ಮಲಿ ಮಾವೈ ಪಾಠ ಮಾಗ ನಿಂತೇರು थोड़ तादोन मुने दानूरे बलबाड़ीते अगटन सेवक इसे दानू अवन मुने दानूरे बलबाड़ीते मरमिंगाने के चोकटत खटर छीनते थोड़ा बड़गा दी काली की अचुड़ा पाटता बारी वारते रिचुड़ी चिदेल लाचिन वारते बती बोन के टावाची मरमिंगाने गिरिंगे मस्त चौबत बायको मते मस्त ऊपर बायको नाव मस्त सूडची वार्तन रहे थोड़ मावी जमाना तगा ही तंगी मनता के वरोन बायको बरोबर पसंती नाव चोकटे मन कराई असे बी आहे आमच्या पशी काही बी आहे कोण्या जाती म्हणजे मी पाहायला गेलो तर त्या पोरीला ते थोडं हा चांगला आहे की नाही वेन पूस किंतो वेन मारतो वेन चोकट दिसणं की वन चोकट दिसणं नाही कोणाच्याही बाई असू दे बघायसाठी आपण आता जात होतो सुरुवात होते ना हे माझ्या बायको चांगला आहे रे तुम्ही पाहिलं असं कधीतरी म्हणता येते
अरे आपणाला पसंत पाहिजे पण दुसऱ्याला बी पसंत पाहिजे का. किती आडानी झाले हुशार होऊन सुद्धा मामूली हुशार किती वेन ಬೇರೆ ಓನ್ ನಚ್ಚಾನ काही लोग वेन नच्चांता नाटेवाद पाहिजे. अरे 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 आतल बातल बाय करो छिट मालटोडीचा इथे वेळ सुटी कीनतो. अरे रे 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 इचुड चिवू भत्तंग हुशार आतात मरा. अरे ಸಿಟ್ಮಲ್ ಮನಿ ಕಾರಿ ಮನಿ ಬೂರಿ ಮನಿ ಬಾತಲ್ ಮನಿ ಚೊಕೊಟ್ನ ಮಂದನ ಬಾಯ್ಕೋ ಈತಲ್ ಮಂದನ ನನ್ವೆ ಅಂತ ನಾವೈ ಸಾಬ್ನೆ नाकून जूलूम मर्मिंग की तरह कहते तो वेले जूलूम मर्मिंग की तरीके और साया जी काकल मंत्र रखते मूंद साल मर्मिंग की अल्लाह की तरह नन मर्मिंग आए हुए तो रोकना हालत सूड सीने मामूली परसमेंट आए ते थोड़ा मर्मिंग ಈ ನಾಯಲಾಗರ್ ಕೇಳ್ತಿಡ್ಕಿ ಬಾಯಿಕೋ ನನ್ ಮಾಡ್ಸೋನೆ ಪೋಸಿಕಿ ಕೈಂದಾನ ಸಿದ್ದು ಭರೋಸಾ ತಮ್ಮ ನನ್ ಮಾಡ್ಸೋನ್ ಪೋಸಿಕಿ ಅಂತ ನಾ ಮಾಡ್ಸೋ ಕಾಮ್ ಕಿವೆಗಿ ಪಿಕಾರ್ತಿಲ್ಲ माडसोर बहन मंदना नन बाई कोण पूसकीन ಇದು काम कीवेगी पिकारसिलेंदना ते वरोर मायनना पैसा माय अंता मा तिगे सुख मनंता आज के सुख मनंता आणि अरे मावर मस्त टीचर माग वांता लाख रुपया वांता 1.5 लाख रुपया वांता मस्त काल दिन पर काल वाढती अदे टीवी तून सोडते बतान कीनते मी वर बतान कीनतो मी वर अदे लाजी साडा करिचिलो रा मी वर मावर करितो 1.5 लाख तहान तोरिते तेना मतंगे येवो भोनगे येवो लाकडी लाकडी बहान वांता आम्ही जातो गा देवा आमचा राम राम घ्यावा जगद्गुरु तुकाराम महाराज इथं म्हणजे कशासाठी राम राम घ्यावा आमच्या पशी काही नाही. लेकराला काय पाहिजे ते कसंही वाचू दे. कुत्र्यानं शोध संसार केला ते कुत्र्यानं पिलूला सोडून दिला माय बाप म्हणून वापिस पिलू सुद्धा नाही आला असं होते संसार. संसार आणि संसार इथं पाहले के तिडकी शंभूदेवल बान गणपती आणि कार्तिकून जन्मसिद्ध राहतात इचुडची इथं पाहले संसार अदे लाशीने जगद्गुरु तुकाराम महाराज इथं संसार असू नये पाठ का असावे नेट काय जगद्गुरु तुकाराम महाराज असू नये पाठ का म्हणजे सर्त कपडी मोडी गेले इंके एमएलए साहब वांतो समझो दनक दनक सर्ता कपडी केरची वाते बोर एमएलए बोर ಏನ್ तरी बोर ಏನು चले थोडी बोर ಏನ್ तरी सर्ता कोणी फाटलेले कपडे असं नेसून एमएलए साहब आला समजा त्याच्या पशी त्याच्या बाडी गाडबी राहत नाही हे कोणही म्हणतात बघा ना नाही याचा पाहिजे माणूस असं चाललं की असं पाहिजे आपल्या संसार सुद्धा तसा पाहिजे मा संसार गिरान पाहिजे म्हणतात की अदू सर्त कपडीत मोडीचं म्हणवा नेटका म्हणणार ते चोकोटना म्हणणार सद्बुद्धीचा म्हणणार नेटका म्हणजे याचा अर्थ काय होतो नेटका म्हणजे सद्बुद्धी सत्प्रवर्तना धार्मिक मार्मिक व्यवस्थेमध्ये सहज सिद्ध माणूस पाहिजे चोकोटनोर मायनला अशी पाहिजे सद्बुद्धी तो राशी पाहिजे अवल बाबून सेवा कीतूर पाहिजे नाटे पेद्दलकन सेवा कीतूर पाहिजे समधी भेद कुसुट कीतूर पाहिजे भेद का बच्चों म्हणता धन भेद बुद्धी भेद ज्याला बुद्धी आहे बुद्धी तो सुद्धा भेद करते मला खूप माहित आहे म्हणून ज्याचा पशी धन आहे त्यांना बी भेद करते आमच्या पशी खूप पैसे आहे असं म्हणून करतात आणि जास्त कोणाच्या जातीचे राहतात त्या गावामध्ये जाती भेद करतात म्हणजे आमचे लई आम्ही हुशार असे जास्त शिक्षण शिकलेला माणूस काय म्हणते त्याला भयन खूप बेले काढित नन बता कमी काढित होती भेद भेद कुणी दुखवांत सुखवायो इचुಡು ಇದೇನೇ ಇತ್ತು ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಪುಲಾಜಿ बोल भेदून सुटकिड्रा पाहिला इतो भेदून सुटकिड्रा भेद सोडा तुम्ही भेद सोडले की मग आनंद भेटते सुख भेटते सुखाचे माणसं भेटतात आनंदाचे माणसं सगळे आनंदाचेच भेटतात आणि जरी लावून बसतील तुम्ही मी तू लावून बसतील तर तुम्हाला सुख काय सुखाची पत्ता सुद्धा लागणार नाही म्हणजे तो सुखाची पत्ता त्याचा अड्रेस सुद्धा तुम्हाला भेटणार नाही तर ताना पत्ता की लागवा देन लाजीने आजी तादो काकाल पेपिनल सेवक ईश्वर बोर्ड नाटगिर नेड मनकिड पुण्यवान पेन काढी राहते पुण्यवान को विराट पेन काढी राहते बदेगी जाती तुम पुण्यवान को पेन काढीर मीकून बरोबर ऊर अवल बाबू नाहीये मीकून आशीर्वाद मनांत इतकीर होंत मीकून पोर सद्गुरुने येवनल मिरट विजय प्राप्त केंतिटू आणि मी चोकोटनगिरी शिक्षण वांता ಕೇಳ್ತಿಟ್ಟು ಚೊಕೊಟ್ನ ಶಿಕ್ಷಣವಂತ ಚೊಕೊಟ್ನ ಸಾಡವಂತ ಸ್ಟಡಿವಂತ ಸಮಧಿವಂತ ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಅಂತಿಟ್ಟು ಸುಖಮ್ನೇನ್ ಪೀಸ್ ಅಂತಿಟ್ಟು ನೌಕರಿ ವಾಯುವೆಗಿ ಸುಖಮ್ನೆ ಪೀಸ್ ಅಂತಿಟ್ಟು ಇದು ಸದ್ಬುದ್ಧಿ ಇದು ಸದ್ ವಿಚಾರ ಬಿರಟ್ ಕಾರ್ಯ ಮರಟ್ ಸಮಧೀರ್ ಕಾರ್ಯ ಬಾರಿ ಜಾತಿ ಮುನೆ ವಾಯೋ బతంగ అడ్డం అంతా జాతి బతంగసిలే బరోబరు ఉంటే నాకు కొంచెం డబ్బులు లేవరు లేకుంటే బాగా చదివారు డబ్బులు లేని వాళ్ళే డెవలప్ అయ్యారు అభివృద్ధి చెందారు ముందుకు వచ్చారు మంచి సుఖవంతమైనటువంటి జీవితం గడుపుతున్నారు జీవిస్తున్నారు అంతేగాని దేనికి కూడా డబ్బు అవరోధము కాదు అడ్డంకి కాదు కానీ మన మనస్సు దృఢంగా బలంగా ఉండవలసినటువంటి
కావాలి ప్రవర్తన కావాలి ఇటు చిదు పాదిలేమంత మాకు ఇదేం మీరటు समदीर गेंड आज के देश करे मानता धर्म करे मानता विचार करे मानता समधी करे मानता हेले ते मग कदीन करे मायो कदेन लाची नाटे चकोट वागे मांटू बोने रांगवली कायो बोने बतंगे कीवली कायो समदीर मराठ चकोट सोडिया ना आणि खराब धंदा सोडके चकोट ना धंदा पियट सत प्रेम ना धंदा पियट वटे आगमना बाके मासी परेशान कना गावा बावलकना नंडागुर निमडागुर इंजर आगम परेशान कना सोमट आध्यात्मिक निर्गुण निराकार पेन माकुन मात्रम ఖచ్చితంగా చూడంతదు ఓన్ చూడత వేన్ చూడమకి ఓన్ కల్లక్ మంత వేన్ కల్లక్ మంత వేన్ ಬೇಕೆತೆ ಮಂತ ಈ ಕದಿ ನಿನ್ ಮಟ್ ಸಮದಿರ ಪೇನ್ ಉಂದಿ ಸೋಯ್ ಮಂತ ಸಮದಿರ್ ಕುನ చూಡ್చే ಮಂತ ಲಂಗನ್ చూడంತ దొంగన్ చూడంత పాపిన్ చూడంత సోదెన్ చూడంత చహడియన్ చూడంత పుణ్యవంత చూడంత సమదిర్ के చూడంత ఆ బోన్ చూడకింత బతి బోన్ బస్ के पीछे को करदुन पीढ़ी की तड़के आन पीढ़ी केवल मंत आज के पीढ़ी की आज की पीढ़ी की बरोबर सोदेन बत सुट की शोधिरंग कुटुंबल सुडट कामदान गीसले बोर सोदिर मते लोकोट केंजट मूरे मासेर सोधिरंग कामदान गिरसिले सप सोडिता पुडसेर रोक सोडिता समदी सोडिता पापिरा ननगी सुडसे मंत मासिर मुडगी सोदिर मतुल चाडी मडकोलिगिर अदे नाजी आता धंदा की मट नाटे चोकोट वागे माड दिचोडा चोकोट वागे माड चोकोट प्रेमते माड सद्बुद्धीते माड सद्विचारते माड सामदी यू पाठा वेसुडिन वेच्ची मंतंग आवकुन रिटर्न चोकोट वारटू चोकोट केंजटू समदीन गन मंतंग इचुडी चिद्दू अदेन लाचिने बोरेगिरे चोकोटना विचार केंटी नाटून रोपो त्यात विचार की ते केने माग बेहकुन करल सापडे मानतानी विचार की एक मात्र बदे करल सापडे माय कोणताही करा आपणाला सापडत नाही माझच करा मनात कुठं तरी जाऊन मर्रा म्हणजे मरूनच जाते करा म्हणतात हे काही करा नाही बदे करायला आयो के माकून भगवंता लिहिन पोच कीचे म्हणत के गर्भमून रोपण पोच कीचं सुरत गुलाजी बाबाला मी देव म्हणून तुम्ही काय बोलता रे तुम्ही गर्भात होते तर तुम्हाला कोण चिकन दिलं कोण मटण दिलं कोण दारू पाजीवलं वडे काहीतरी टाकलं का थोडं बोरे गार का मुरकम फरोट वाटते रे बोरे शिले मती निकून भगवंता पोचते चोकोट निवडी कीता मोसडून चोकोट इरता कड़क चोकोट इरता भगवंता निम गर्भावस्था तक मने केले बोर पोस कीते बाहरी वाद पजे मराठ बेर नाव करली तर चूडट निम पुढचं बरोबर मला पाल तयार कीता चूड मावर सानूर ते करू सानूर जे बच्चोर चोकोटना वाक्य अदे लाजे भगवंता समदीर कुने पोस कीता भगवंता समदीर कुने मुने वंत मती मराठ सत्यते ताकना मराठ धर्मते ताकना मराठ समदीरा आधार किया समदीर कुल सेवा केवल करिया इचुडी गेटले आशीर्वाद पुठान इचु चीज बड्डा बैडा गुर कोया बोरेगिर बदेगी जाति तुरमतेगी बैडा गुर कोया जी दे शिक्षण करूसी सारथी तो इदी जगत न दुसरो बताई चिले अगटांग इचो येता वेनंगा चो दक्षिण येता तिथून एवढं दक्षिण घ्या याच्यापासून एवढं तुम्हाला फीज येणार हे शिकवलं नाही बाबा फक्त एकच तुम्ही जगामध्ये जाऊन सांगा जेवढं आलं तेवढं सांगा तिथं बी ठारपूस करायचे नाही म्हणजे जास्त सांगायचं नाही आता बी नाही जेवढं आलं तेवढं बच्चोर मता अच्छोर इचुडी अदे लाचिने माऊर गुरी इंतट मर गोंडी धर्म इंतट की ಏನ್ ಪೊರಬಿ ಸಮದಿರ್ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಬೋರೆ ಲಕ್ಷನ್ ಮಟ್ ಸತ್ಯತ ವಿಚಾರ ಪುಟ್ತಾ ಅಚುಡ दे ते तान बरोबर मराठ बताल केवल म्हणता इचुडी देने ते आणि टाइम ने ते दटिदुनी भय कर समंत थोडं मागा फोडत पेशी ते की म्हणते विचित कदीन की मट कोणी दिवस निघलं तरी राहत करतच राहत्याचा राहू नका मुडीशी मनमटे मनमट हाँ मराठी में तेरे की बोल रहे थे हम 12 खून माप है हम आदिवासी है अरे 12 खून माप नहीं आदिवासी नहीं आदिवासी आदि का काल में जो हुआ था उसको याद करता उसको मालूम करता लेकिन इन कुछ भी मालूम नहीं कर रहा बता तूने किया पर जुड़ी देने पूरा पाठ वार्ता थोड़ा दौरागिरी रोपोने आले दौरागिरी रोपोने ये टाइम का गाना है टाइम जो टाइम आपण वेळ म्हणतो ना वेळच एक गाणं लिहिले आमच्या लग्नामध्ये मामा पाठांग म्हणतात थोडा बोना राजे नीला रे याले बोना राजे नीला रे थोड़ा टीदो कोरत दोसला टाइम ने सक्रे पाठ वारंते चले इतिले बोना राजे नीला रे याले बोना राजे नीला रे थोड़ मा गोंडी धर्म बतते धर्म गिंती बताली की म्हणता तो कोट के जट हां श्री शंभु नराजयो श्री शंभु नराज नीलर श्री शंभु नराजयो
ರಾಜೆ ನೀಲರ್ ಸಿರಿ ಸಂಬೂನ ರಾಜೆಯೋ ಇದು ಕಾಲಂನಾಗ ಬಾಯಿ ಕುಣಿತ ವಾರಟಿತೆ ಲಜನ್ ವಾಟೆ ಹಚ್ಚಿ ಮಾಯಿ ಭಾನುವಾರ ಕೈತ ನಮ್ಮಟ್ ವಾರ ಅಂತ ಲಜನ್ ವಾಟೆ ಸಿಲೆ ಬದ್ದೆ ಬತಿ ಬತ್ತಾಲ ಅಂದು ಸೂಡ ಸಿರಿ ಸಂಬೂನ ಗೊಗುಡಿ ಸಿರಿ ಸಂಬೂನ ಗೊಗುಡಿಯಾಲೆ ಸಿರಿ ಸಂಬೂನ ಗೊಗುಡಿಯಾಲೆ ಸಿರಿ ಸಂಬೂನ ಗೊಗುಡಿ ಕೋಟೆರ್ ಕೋರೆ ಇನ್ನರೆ అది గొగుడి బత్తలిందరు ఇది టైం అంది చదువులు చదివే పిల్లలు టైమింగ్ ఎంత విలువైనదో ఎంత వెల కట్టనిదో ఎంత అమూల్యమైనదో ఇప్పుడు తెలుసుకోవాలి బచ్చోర్ పెరసయో ఇది కరికెంట్ బిరట్ అయితే కోడ్ స్పెషల్ నర్మల్ షూటింగ్ సంది చూడండి काला काला कुसारे याले काला काला कुसारे कोटेर कोरिंदारे मक्केगा गोगड़ी कोटेर कोरिंदा बतिगे पाटत कान वार्ता बच्चोर दद्बतल मंदर चूड़ ताना ना देखे जारे बाई ताना ना देखे जारे बाई ताना ना देखे जारे बच्चों पैसा पाठ पूरा टाइम इज द वेरी इंपार्टेंट व्याल्यू थोड़ा तान बारते करिके इंत गोपदायिनది ఇది టైం ఉన్ సుట్కి ఇంతకు మరక ఇది టైం ఉన్ సుట్కి సెలెంగావ్ ధందాకి ఇంత మళ్ళీ నన్ను సుద్రే మాయో నన్ను ಬೋರ್ ಸುದ್ರೆಮ್ ಕೀನಿರು ಸುದ್ರಿ ಬೋರ್ ಕೀನಿರ್ ಬೋನ ಬೋರ್ ಸುದ್ರೆ ಮಾಯೋ ಮಂತ ಬೋರೆ ಸುದ್ರಿ ಕೀಯೋ ಬೋನೋರೆ ಬಾವಲ್ ಬೋನೋರೆ ಕಾಂಡಿನ್ ಸುದ್ರಿ ಕೀಯೋ ಓನ್ ಸುದ್ರೆ ಮಾಸಿ ಮತ್ತೆ ಕೆನ್ ಸುದ್ರೆ ಮಾಂತ ಹಾ ನೀವು ತೈಲತ್ತು ನಿರಡ್ ಬರೀ ತೈಲ ಟೆಂಡರ್ ತೈಲ ಅಂತ ಸೋಡ ಮೇಡು ಆಟ ಉನ್ನಲ್ ವಾತೆ ತೈಲ ನಿರಂತ टिकी मोल सीले अगर चिपटोड़ सिरट बरे सूट कटिकी मोल सीले यहाँ कोई कीला भी नहीं हो थैला को यहाँ चिपका दो कैसा चिपकता ऐसा नीचे गिर जाता बूढ़े तुरंत इचु ईटल माव सोच मंत विचार कहती नीक बोर सुधरी की नहीं कोई भी सुधरता नहीं तेरा तू सुधर जाना तेरा तू टाइम को मालूम कर लेना भाई मैं कितना टाइम पर उठ करके मैं क्या करना चाहिए क्या करे तो मैं डेवलप हो जाता हूँ ये जो जब तक अपने को मालूम नहीं होता तब तक कोई भी नहीं सुधरता जग में इतना पकड़ सुधरने वाला कोई भी नहीं है खत्म बोरे पकड़ सुधरे मायवल की सेलो इचुड़ी देने इंतने इचु जिदेन गन वे हंता बाई इंदर बाईयो यादी बाई इंदर कोरियाडू निंता आती है చూడ जरा जे तो मननी जरा चे तो मननी जरा चे तो मननी हुशाराशी मननी जागृताशी मननी इंत చూడండి नट बतता जागृत आता ना धर्मता जागृत आता सत्यता जागृत आता की साड़करी वडक जागृत आता ज्ञानम न जागृत आता डेवलपमेंट ना जागृत आता तेले हुशार आता चेत आता थोड़ा बती पोराडवे उंदी कण दे सुना रे उंदी कण दे नरमारे बाई उंदी कण दे सुना रे नान कटिंग ने वारंतन पाटतनु बती करे मान उंदी कण दे सुडते उंदी कण दे नरमा मरा रणु के कणक पीची ಈ ಭಾರತದ ಕೋಡ್ಪೇಚಿ 9 बजे आते गिरे मुड़ीसी ये टोसुर माइनल मतुर सामने ओनो पेटीते ही ना अयो ये बता दांदा भगवान कैसा अपने को मालूम होता थोड़ा गेंता थोड़ा 12 महीनन जपने युदन गुरु 12 महीनन जपने ಅದು ಬಗ ಅದು गुमेला तक वाड़वल नंग पाटन मति 12 महीना जपने मते के और बग्गा आटो तित्तोर बग्गा ये रुतो 12 महीने उंदी घंटा 2 घंटा सिले 3 निमिष सिले उद्मडे चूड पुलाजी बाबल की दामाजी सोंजी उत्तर बोरे सोतर बाबा मी आलो थोड़ा दूध धरून आलो बोरे सोतर बोरे सिले मागीट आवा सिले ए मी भाकर घेऊन आलो बाबा मस्त खाऊन मस्त थोडा वेळ बसा ना सावली तितर बोरे सिले बेचुडी दू ಇದು ಪಾಠದ ಅರ್ಥ ಬೋರೆ ಮಾವೂರ್ ಕೀತರೋಯಿಸಿಲೆ 12 ಮಹನ ಉಪಸ್ಮನಂತರಿ ಬೋರೆ ಮತ್ತೆ ರೋಯಿಸಿಲೆ ಮದಿ ಪಾಠತಕ್ ಮಂತದು ಪುಲಾಜಿ ಬಾಬಲ್ ಕೀತೋ ಸತ್ಯಗಡಿ ಕೀತೋರ್ ಮಾಮೂನೆನ್ ವಾತೋರ್ ಪೇನೆ ಸಂದಿರ್ ಜಗತ್ತುನ ಆಶೀರ್ವಾದ ಕೀತೋರ್ ಪಾವೆ ಮಾತು ಗುರು ರೈತಕ ಇತಿಹಾಸ ಅದೇನ್ ಲಾಚಿನ ಗುರುರ ಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ ವಿಷ್ಣು ಗುರುರ ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರುರ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮವೇತ್ರಿ ಗುರುವೇ ನಮಃ ಬಚ್ಚೋರ್ ಕರ್ಸ ಶ್ಲೋಕಮಾನ್ ವೇದಲ್ಕನ बच्चोर पैर सारतम नगान सुरटादु अदे लाजिनी तोर आदि मन ग्यावे हाथी मग पूजावे गणपति जगत गुरु तुकाराम
आधी तुमच्या हाताला तुमच्या मनाला तुमच्या हातात घ्या, त्यानंतर काही पूजा करायची असेल तर पत्र करायचं असेल तर ध्यान करायचं असेल तर नंतर करा इंग्रजी. पण आपण काय करतो, मनाला हातात घेतो का? घेत नाही, घेत नाही. तेव्हा इलेक्शनचे म्हणलो बघा, हे काही थोडं माणसं राहतात, थोडं टाकणारे हे पार्टी राहतात तिकडे, आणि माझ्यासारखं हुशार माणूस थोडं जास्त घेणार राहते. माझ्याकडे आहे 1000 माणसं, एक ग्रामपंचायत, 2 ग्रामपंचायत माझंच आहे, इकडे एवढं द्या ना म्हणणारे असे बी याच्या हातात आहे का? नाही. जाती तिकडे बोकाला जाऊ दे, कुठे मारू दे, माझ्या साधू दे, गोरे ಬೇಕೆನ್ಸೋಡಿ नाकी चौवा तू मजा आती तभी जीत धंधा कीवा. ಅದೇ ನಾಚಿನೇ ಆದಿ ಮನ್ಕ್ಯಾವೆ ಮೊದಲು ಕಾಯ್ದೆ ಪಿಯ ನೀ ಮಂದುನ್ ಗಟ್ಟಿಗ ಪಿಯ ಚಿತ್ತನಗನಿ ಪುಸಿನ್ ಹೆಚ್ಚುಡಿ ಇದ್ದಾನ್. ಅದೇ ನಾಚಿನೇ 12 ಮಹಾನಂದಿ ಜಪ್ कीचर ಮತ್ತೆ तप कीचर ಮತ್ತೆ ಅಷ್ಟೇ ಜ್ಞಾನ ಪ್ರಾಪ್ತಿ हिचुडीतो ते मराठगी उंदी जोक चकोटना साडा करीते जिनगणित रूप बदलते सुधरण कींता बती मराठ करियांतटी महामेडनूर मायनर मामा नक्केदांत हिकेदांत बेकते दांत नानाने चोकड पक्क वेले पेकी होतो बघ वाढतो सीतारामಯ್ಯ कॉलेज ना वाढतो मी टाकलो होतो पोरी चांगला शिकतात म्हणून ते सीतारामಯ್య कॉलेज हैदराबादला फीज गीज काय असेल तर बघूच पण याला टाकतो 18 पोरी याला टाकलो आदुंदी पेडिन ओर वरोर ಬೇರೆ ಬಾಸ್ಕೆಟಲ್ಲ ಅವರು ಆದುಂದಿ ಸೋಡಿ ಉಣ್ಣುಂದಿ ಸೋಡಿತ ಉಣ್ಣುಂದಿ ತುಣ್ಣು ಸೋಡಿ 4 सारू 18 पैकी 4 पास आता चोकोट 2 पैकी गव्हर्नमेंट जॉब लागतं बाकी तर प्रायव्हेट कीचे म्हणता चोकोट पीसे म्हणता सोड बाकी तर विषयले बस केन सापडे माते किन वाती महाराज राखन थोडे यार अरे रे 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 सोड साधु इथे कातलायो खाली चदु बच्चों 10वीं क्लास करीत पजे बच्चों सारुंगे सोटने सारू साल करीते का जिंदगी ता समदिनु ने पांतेर के स्थिति समदिनु ने पांतेर मती माक ओडकी सिलो काता ते पेन बस के ओडकी वा यार चोडदु मा पाटन ग मंता वेसुडिन ग मंता समदिन ग मंता पेन दुन ओडके मायने ते बच्चोर कठिन आया लगा गाटो मुटो सुटकी सी सोडिया लगा चोड चदेन लाचिने साडा चोकोटना करियाट चोकोट प्रेम ने सत्प्रेम ने वराट नाटे गाव गडता चोकोट वागे मान आणि चोकोटना पाटा वेसुडिनून कार्यक्रम टाका धर्म म्हणता पेन म्हणता समधी म्हणता अवाल बाबोना सेवकीम समधीर तोडो प्रेम ने उद्वाल केम टू तोले इंडिकेट मिनट वेर जाति का वा तो जाति तो समधीर उंदी सोय मंदा ने तो शंभू देवन गा थोड़ा टिदगिर म्हणता शंभू देवन गा पेरेंडे काडा कोया पेन क माने गीते 12 जन पेन क माने गिरे समधी जा 18 पकड़ जाति ना पेन गिर ओन महावत्सव तगा उच्ची बेरे केन दो ओन प्रवचन टिदगिर म्हणता माका ಏನ್ ಗಿರ್ ಓಡ್ತೀರ ಚಗಟಲ್ ಮರಡ್ ಬಿಚ್ಚಿ ಸೋಡಿಸಿನ್ ಬೆಂಡಾತ ಜಿನ್ನೆ ತೆರೆ ವಿತ್ವಾಕನೆ ಚೊಕೊಟ್ ಚಿತ್ತು ಶ್ರೀರಾಮ್ನೆ ಮಂಟು ಆನ್ ಮನಾಂತಿಟು ಜಗನಗ ಚೊಕೊಡು ಆಗೆ ಮಾಡ್ ಕಾಂಡೀರ್ ಯೂತ್ ಕಾಂಡೀರ ಗುಲ್ ಕರ್ಸ ಪಾತ್ರ ಮಂತ ನಾಟುನ್ ಮುನೆ ಹೋಯಲ್ ಬೋನೆ ರಾಂಗೋಲ ಆಯಬದಿ ಚೊಕೊಟ್ನ ಪಾತ್ರ ಮಂತ ಮಿರಾಟ್ ಪೇನ್ ಕಾಂಡೀರ ಅಂಟು పేంద బుద్ధి కరియటు మాగ మూందు మంత రాక్షస కల్లి ఉంది నర్పుట్ కల్లి ఉంది దేవులు కల్లి ఉంది మా పాట వేసుడు ఇంకా మంత మూందు ఉంటే మంత ते मिरट नरपुट कली आयवल म्हणता ते चोकोटना धन्य धन्य तक होया देवलूम कली आयवल म्हणता तुंडे धन्य धन्य तक होया ते खूप पेरसक होया आणि पेंकू राक्षस कली आयवल म्हणता तिगे तानक मात्रम बतायचिले बोन वो सर्वनाश अदेन लाचिने चोकोट वागे मांट नाटे चोकोटिगे केइतिड बाईक दादली रीतिगे बे मंदिर तगा मुंडे नाडिगी चोकोट वांते सद्बुद्धीते सद्विचारते सत प्रवर्तनते चोकोट केंजटू तिनोमटो येनु परम पूज्यना चोकोटना उंदी नेडिगे केइतिटू मेक समदिरगिरे नाटमुरू समदी जातिनूर समदी विचारकमुरू चोकोट दादली बाईक समदी चोकोट उत्तिट अदेन लाची मेक चुडुक दगु कोनगिरे